नमस्कार मित्रांनो, टेक्नो अथर्व या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की इंटरनेटहून डाउनलोड केलेली कोणती एक्सेल फाईल असेल किंवा एमएस वर्ड फाईल असेल, ती जर आपल्या मोबाईलमध्ये ओपन होत नसेल तर ती ओपन कशी करायची, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय इंटरेस्टिंग आहे, नॉलेजेबल आहे. तो पूर्ण बघा, तरच आपल्याला सहजपणे आपल्या मोबाईलमध्ये कोणतीही एक्सेल फाईल असेल किंवा वर्ड फाईल असेल ती सहजपणे ओपन करता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर व्हिडिओ बघण्यासाठी जाऊया आपल्या लॅपटॉप स्क्रीनवर. मित्रांनो, ज्यावेळेस आपण इंटरनेटहून एखादी एक्सेल फाईल असेल किंवा एमएस वर्ड फाईल असेल ती डाउनलोड करतो आणि आपल्या मोबाईलमध्ये ओपन करण्याचा प्रयत्न करतो, तर ती ओपन होत नाही. बघूया आपण. एक्सेल फाईल आहे, इंटरनेटहून आपल्या एका सबस्क्रायबरने डाउनलोड केली होती, पण ती मोबाईलमध्ये ओपन होत नव्हती. बघा मित्रांनो, ओपन होत असताना एक अशा प्रकारचा मेसेज या ठिकाणी येत होता. द फाईल फॉर्मॅट अँड एक्सटेन्शन डोंट मॅच. द फाईल कुड बी corrupted or unsafe unless you trust its source, don't open it. आणि या ठिकाणी काहीतरी म्हटलं की डू यू वॉन्ट टू ओपन इट एनिवे. मित्रांनो, या फाईल जी आहे एक तर करप्टेड असेल किंवा अनसेफ असेल किंवा याचं जे एक्सटेन्शन आहे ते मॅच होत नाही, म्हणून ती ओपन होत नाही. तरी पण मग ही फाईल आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये तर ओपन होणार नाही. त्यासाठी आपल्याला आपल्या लॅपटॉपमध्ये किंवा पीसी मध्ये ती ओपन करावी लागेल. त्यासाठी आता या ठिकाणी आपण येस म्हणूया अगोदर. मित्रांनो, अशा प्रकारे ही फाईल या ठिकाणी आपल्या लॅपटॉप मध्ये ओपन झालेली आहे, परंतु हीच फाईल आपल्या मोबाईल मध्ये किंवा आपल्या स्मार्टफोन मध्ये ओपन होत नाही. तर ती ओपन करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर या ठिकाणी बघा मित्रांनो, ही एक्सेल फाईल असो किंवा वर्ड फाईल असो, तर त्याचं जे ऑप्शन आहे फाईल, या फाईल मध्ये जायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी हे जे सेव्ह ॲज आहे तर याला क्लिक करूया आपण. त्यानंतर आपण ही फाईल डेस्कटॉपवर घेऊया. आता डेस्कटॉपवर सेव्ह करत असताना या ठिकाणी नाव देऊया आपण, जसे नाव दिलेलं आहे. आणि सेव्ह ॲज टाईप हे जे एक्सटेन्शन आहे हे आता आपल्याला या ठिकाणी बदलावं लागेल. साधारणतः एक्सेल 97 to 2003 टेम्पलेट हे जे एक्सटेन्शन आहे, तर हे जर आपण एक्सटेन्शन सिलेक्ट केलं आणि सेव्ह केलं तर ही फाईल आपल्या मोबाईल मध्ये पण ओपन होईल आणि इतर कोणत्याही लॅपटॉप मध्ये पण ती सहजपणे ओपन होईल. म्हणून आपण एक्सेल 97 2003 या एक्सटेन्शनला सिलेक्ट करूया आणि आता ही फाईल डेस्कटॉपवर सेव्ह करूया. अगदी सेम पद्धती ही वर्ड मध्ये पण आहे, कारण आपल्याला तिचं एक्सटेन्शन जोपर्यंत आपण बदलणार नाही तोपर्यंत ही फाईल ओपन होणार नाही आपल्या मोबाईल मध्ये किंवा इतर कोणत्याही पीसी मध्ये. तर मित्रांनो, आता हे बघा, या ठिकाणी आपण एक्सटेन्शन चेंज केलेलं आहे याचं, आणि आता याला ओपन करून बघूया आपण या फाईलला. बघा मित्रांनो, आता कोणताही मेसेज आपल्याला या ठिकाणी आलेला नाही आणि सहजपणे ही फाईल या ठिकाणी ओपन झालेली आहे. आणि हीच फाईल आपण एक्सटेन्शन चेंज केल्यानंतर सहजपणे आपल्या स्मार्टफोन मध्ये ती ओपन होऊ शकेल. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.